Hello friends, welcome to our YouTube channel. Let's learn and grow together. Today we'll see the chemical properties of halogen derivatives, that means alkyl halides. We'll first consider alkyl halides and its chemical properties. So I have mentioned here the Rx, it is the general representation of alkyl halides, and we have to see two reactions of alkyl halides. मेनली टू रिएक्शंस, दोन रिएक्शन पैकी पहिली जी आहे ती लॅबोरेटरी टेस्ट, हाऊ टू आयडेंटिफाय वेदर दिस इज अल्काइल हॅलाइड और नॉट. दैट मीन्स आयडेंटिफिकेशन ऑफ अल्काइल हॅलाइड कॅन बी डन इन द लॅबोरेटरी बाय यूजिंग अ टेस्ट विच इज नोन एज लॅबोरेटरी टेस्ट. आणि लॅबोरेटरी टेस्ट मध्ये जर आपण पाहिलं, अगोदरच आपण पाहिलं की नेचर ऑफ दी CX बॉन्ड, RX मधला जो फॉर एक्झाम्पल आपण घेतला CH3 CH2 Br हे एक्झाम्पल घेतलं आपण, तर हा जो बॉन्ड आहे दिस बॉन्ड इज अ कोव्हॅलंट बॉन्ड, but it is a polar covalent bond. Why it is a polar covalent bond? Bromine, it is more electronegative, it acquires delta minus and carbon acquires delta plus. Polarity gets created. It is a polar covalent bond, but in the covalent character we cannot detect the halogen. कुठलाही इलेमेंट असेल तर कोव्हॅलंट कॅरेक्टर मध्ये तो आपल्याला डिटेक्ट करता येत नाही, तर तो आयनिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करावा लागतो. हेन्स वी हॅव टू कन्वर्ट दिस बॉन्ड इनटू आयनिक फॉर्म. आयनिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याची जी रिएक्शन आहे ती NaOH किंवा KOH बरोबर करायची आहे. जर आपण हेच कंपाऊंड घेऊया आणि या कंपाऊंडची रिएक्शन कशा बरोबर, तर NaOH किंवा KOH CH3 CH2 Br प्लस, म्हणजे हा हॅलोजन अल्काइल हॅलाइडचं एक एक्झाम्पल आपण घेतलेला आहे, प्लस ॲक्युअस KOH, फॉर्मेशन ऑफ CH3 CH2OH CH3 CH2OH and KBr, that is a K plus and Br minus. This compound, ionic compound, is formed and bromine is now in which form? It is ionic form. It can be detected. Now this solution is treated with dilute HNO3 and AgNO3. म्हणजे या सोल्युशन मध्ये काय टाकायचं आपल्याला, पहिल्यांदा CH3 CH2 Br म्हणजे अल्काइल हॅलाइड, इट इज ट्रीटेड विथ ॲक्युअस KOH, बेस बरोबर ट्रीटमेंट केली तर त्याचा अल्कोहोल आणि हा जो ब्रोमीन आहे की जो कोव्हॅलंट फॉर्म मध्ये होता तो आता आयोनिक फॉर्म मध्ये आलेला आहे. बॉन्ड, दिस बॉन्ड KBr, इट इज आयोनिक कंपाऊंड, K प्लस अँड Br मायनस आयन्स आर फॉर्मड, आणि हा Br मायनस ज्यावेळेस आयोनिक फॉर्म मध्ये येतो त्याची ट्रीटमेंट कशाबरोबर करायची, डायल्यूट HNO3 अँड AgNO3. डायल्यूट HNO3 का टाकायचं, तर हा बेसिक मिडियम मध्ये रिएक्शन आपण कॅरी केली होती म्हणून ऍसिड टाकायचे, न्यूट्रलाइज करायचं, आणि AgNO3 बरोबर रिएक्शन केल्यानंतर AgBr चा आपला प्रेसिपिटेट मिळेल, AgBr, the precipitate of AgBr, that is AgX is formed by the treatment of HNO3 and AgNO3. Hence this test is useful for the determination of alkyl halides. असं काय केलं आपण, दोन स्टेप मध्ये रिएक्शन करावं लागेल. तर पहिला कोव्हॅलंट बॉन्ड जो आहे तो कन्व्हर्ट करावा लागतो आयोनिक बॉन्ड मध्ये, आणि एकदा का आयोनिक बॉन्ड मध्ये हा आला की त्याला AgNO3 मध्ये AgNO3 बरोबर रिएक्शन केल्यानंतर AgBr चा प्रेसिपिटेट आपल्याला मिळतो, आणि हा जो व्हाईट प्रेसिपिटेट जर मिळाला आपल्याला तर आपण समजायचं हे अल्काइल हॅलाइड आहे. हेन्स अल्काइल हॅलाइड्स आर फर्स्ट ट्रीटेड विथ ॲक्युअस KOH or aqueous NaOH and the CBr bond or CX bond is converted into ionic bond and then it is treated with dilute HNO3 and AgNO3. अशा पद्धतीने आपल्याला डिटेक्शन टू डिटेक्ट अल्काइल हॅलाइड, डिटेक्शन ऑफ अल्काइल हॅलाइड can be achieved by the treatment with KOH, NaOH and AgNO3. KOH चा ऑब्लिक NaOH आहे, NaOH केलं तर आपल्याला NaBr किंवा NaX कंपाऊंड मिळेल. अशा पद्धतीने ही एक लॅबोरेटरी टेस्ट आहे, ती आपल्याला केमिकल प्रॉपर्टी मध्ये बघायची होती. त्यानंतर आपण ह्या ज्या रिएक्शन आहेत सेकंड टाइप न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स आपण बघणार आहोत. त्या कोणाच्या, तर अल्काइल हॅलाइडच्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स. तर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शनच्या अगोदर आपल्याला काय माहित पाहिजे, इलेक्ट्रोफाइल्स अँड न्यूक्लिओफाइल्स, की ज्याचा स्टडी आपण 11th स्टँडर्ड मध्ये केलेला आहे.
what are nucleophiles and what are electrophiles. These are two important terms. If we know, we can detect the type of reaction. Before that, I will give two examples and you have to identify the types of the reactions. CH3 CH double bond CH2 plus HCl, formation of CH3 CHCl CH3. मार्कोनिक रूलने आपण काय असेल ते कुठल्या प्रकारची रिएक्शन केली ते आपण आयडेंटिफाय करायचे आहे. ही फर्स्ट रिएक्शन and second reaction CH3CH2OH plus HCl in presence of anhydrous ZnCl2. On heating it will give CH3CH2Cl plus H2O. Among these two reactions, first reaction is which type of reaction? It is a addition reaction because HCl get added across carbon-carbon double bond. And in the second reaction, this OH is replaced by Cl. OH is replaced by Cl. आपण पाहिलं तर OH ची रिप्लेसमेंट केलेली आहे, इथे ऍडिशन झालेली नाही तर रिप्लेसमेंट और सबस्टिट्यूशन टेक्स प्लेस. And we have to see the substitution reactions. We have already seen the substitution reaction. It is a type of substitution reaction. Before that, we must know why alkyl halides undergo substitution reactions, and these substitution reactions are nucleophilic substitution reaction. If we know this type of reaction, we have to see the nucleophilic substitution reactions. Why these reactions are known as nucleophilic substitution reactions? Hence, we will see the example of alkyl halide. In the examination, the examples are asked. Reaction examples are asked, not general reactions are asked. But in the textbook, general reactions are given. आपल्या ह्या ज्या रिएक्शन करायच्या आहेत विथ एक्झाम्पल आपल्याला करायचे आहेत. मी सुद्धा काही भरपूर एक्झाम्पल आपल्याला घेणार आहे, परंतु तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायचं की जनरल रिएक्शन दिलेली आहे याच्यावरून आपल्याला काय करायचं तर एक्झाम्पल घ्यायचे. तर पहिले एक अल्काइल हॅलाइड आपण असं घेऊया CH3CH2Br, म्हणजे हे इथिल ब्रोमाइड आहे आणि यांची रिएक्टिव्हिटी ऑर्डर सुद्धा आपण बघणार आहे. न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन, बट व्हाय इट अंडरगो न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन? Hence we must know the type of this bond. It is a covalent polar bond in which bromine carries delta minus charge and carbon carries delta plus charge. Hence already it is a nucleophile. We know the definition of nucleophile: negatively charged species or a neutral molecule which has a pair of electron which can be donated. मग असं हे जे ब्रोमिन आहे ते कसं आहे तर निगेटिव्हली चार्जड आहे आणि हा कार्बन आहे पॉझिटिव्हली चार्जड आहे. Hence nucleophile can attack at the center where there is a less electron density. न्यूक्लिओफाइल कुठे येऊ शकतो? जिथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी कमी आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनची कमतरता आहे, अशा ठिकाणी न्यूक्लिओफाइल येणार येऊ शकतो. Hence alkyl halides, due to presence of which type of carbon? It is electrophilic. Electrophilic carbon atom is present which is attached to halogen. The carbon atom is electrophilic in nature. Why it is known as electrophilic? What are electrophiles? Positively charged species are known as electrophiles which are electron deficient. इलेक्ट्रॉनची त्यांच्याकडे काय असते? कमतरता असते. Hence alkyl halides have such type of electrophilic carbon atom, and hence nucleophile can attack at the center and bond between carbon and halogen is broken. म्हणजे पहिला हा न्यूक्लिओफाइलच आहे, परंतु येणारा न्यूक्लिओफाइल स्ट्रॉंगर त्याच्याकडे येतोय म्हणून हा CBr बॉन्ड ब्रेक होतोय किंवा CX बॉन्ड ब्रेक होतोय आणि येणारा न्यूक्लिओफाइल या कार्बनला अटॅच होतोय, कारण हा कसला कार्बन आहे? इलेक्ट्रोफिलिक कार्बन आहे. हेन्स अल्काइल हॅलाइड्स अंडरगो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन विथ डिफरंट रिएजंट्स. हे जे रिएजंट आहेत त्यांच्याबरोबरच्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आपल्याला बघायचे. पहिल्यांदा आपण जनरल रिएक्शन कंप्लीट करूया आणि हे आपल्याला समजलं असेल व्हाय इट अंडरगो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. बिकॉज द कार्बन atom to which halogen is attached, it is electrophilic in nature and hence nucleophile can attack on that carbon atom.
जर आपण पहिली रिॲक्शन NaOH बरोबर आहे किंवा KOH बरोबर आहे, ऑलरेडी आपण रिॲक्शन पाहिली होती की ज्याच्यामध्ये काय प्रोडक्ट असणार आहे, हा X इज रिप्लेस्ड बाय OH. X जर रिप्लेस झाला तर आपल्याला काय मिळेल, ROH प्लस NaX. अशा पद्धतीनं इथं अल्कोहोल मिळालं. अल्काइल हॅलाइड ऑन ट्रीटमेंट विथ NaOH इट विल फॉर्म ROH अँड NaX. जर KOH असेल हे aqueous KOH ऑन हिटिंग aqueous NaOH अँड aqueous KOH. आणखी एक रिएजंट आहे की जो अल्काइल हॅलाइडचं अल्कोहोल करू शकतो आणि तो म्हणजे मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड. But it is not given in our textbook. It is very important but not included in our textbook. Important for the JEE and NEET reaction. RX, it on treatment with moist silver oxide. AgOH is formed by combination of Ag2OH2. म्हणजे मॉइस्ट म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये वॉटर आहे असं सिल्वर ऑक्साइड, आणि त्यांची जर रिॲक्शन झाली तर AgOH तयार होईल, twice AgOH, आणि अल्काइल हॅलाइड्स रिॲक्ट्स विथ AgOH अँड फॉर्मेशन ऑफ ROH प्लस AgX. ही सुद्धा एक जनरल रिॲक्शन आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे तीन आपले रिएजंट aqueous KOH, aqueous NaOH or moist silver oxide. These are used to convert alkyl halides into alcohol. Alkyl halides अल्कोहोल करण्यासाठी हे तीन रिएजंट आहेत. These are known as reagents and these are which type of reactions? Nucleophilic substitution reactions. We will see how nucleophile attack on the carbon which is attached to halogen. तो आपण दोन प्रकारचे रिएक्शन बघणार आहे, SN2 रिएक्शन and SN1. SN म्हणजे सबस्टिट्यूशन, न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. अशा दोन रिएक्शन दोन प्रकारे कसा अटॅक करतो ते आपण पुढे नेक्स्ट पाहणार आहोत. फर्स्ट विल सी द एक्झाम्पल्स ऑफ न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स. आणि पहिल्या एक्झाम्पल मध्ये आपण पाहिले की ROH अल्कोहोल तयार होते. दुसरे जे एक्झाम्पल आहे त्या दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये X इज रिप्लेस्ड बाय OR रिप्लेस होणार आहे, अल्कॉक्साइड ग्रुप. इट इज नोन एज अल्कॉक्साइड ग्रुप अँड इट इज अ सोडियम अल्कॉक्साइड. NaOH चे स्ट्रक्चर आपण पाहिले NaOH, त्याला आपण सोडियम हायड्रॉक्साइड म्हणतो, याला काय म्हणणार, सोडियम अल्कॉक्साइड. अशाच पद्धतीचं स्ट्रक्चर आहे NaOR. अँड फॉर्मेशन ऑफ, हा जर X गेला आणि OR आला तर ROR प्लस NaX. अशा पद्धतीने हे इथर तयार होईल. फॉर्मेशन ऑफ इथर टेक्स प्लेस. इथर, इट इज अ इथर फ्रॉम अल्काइल हॅलाइड, फॉर्मेशन ऑफ इथर, सोडियम अल्कॉक्साइड ऑन हीटिंग विथ सोडियम अल्कॉक्साइड. ओनली हीट इज द रिएक्शन कंडिशन. नाउ RX and RCOOAG, it is a silver salt of carboxylic acid. एक्झाम्पल आपण घेऊया सिल्वर सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. ती जी रिएक्शन आहे त्या रिएक्शनचं एक्झाम्पल आपण घेऊया CH3Br, हे आपण अल्काइल हॅलाइड कन्सिडर करूया, प्लस RCOOAG म्हणजे CH3C डबल बॉन्ड OH, त्याच्याऐवजी OAG. ऍसिटिक ऍसिड असेल तर CH3COOH असतं, त्याच्याऐवजी AG आहे. आणि हा जो आहे तो न्यूक्लिओफाइल आहे, ह्याच्यावरती मायनस चार्ज आहे, ह्याच्यावरती प्लस चार्ज आहे. हा न्यूक्लिओफाइल म्हणून काम करणार आहे. हा कुठे अटॅक करेल, या कार्बनवरती अटॅक करेल आणि बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन CH3 अँड O टेक्स प्लेस, AgBr इज फॉर्मड. अशा पद्धतीने आपल्याला सिंपल पद्धतीने रिएक्शन लक्षात ठेवायचे की बॉन्ड कोणाबरोबर तयार होणार आहे, हा बॉन्ड ब्रेक होणार आहे आणि हा न्यूक्लिओफाइल ह्या इलेक्ट्रोफाइल बरोबर बॉन्ड तयार करणार आहे. हा न्यूक्लिओफाइल आहे, निगेटिव्ह चार्ज. याच्यावरती कुठला चार्ज आहे पाहिला आपण, पॉझिटिव्ह चार्ज आहे. म्हणजे बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन न्यूक्लिओफिलिक ऑक्सिजन अँड इलेक्ट्रोफिलिक कार्बन टेक्स प्लेस. म्हणून आपला हा जो बॉन्ड तयार होणार आहे CH3C डबल बॉन्ड OCH3. अशा पद्धतीने इस्टर तयार झाले. दीज आर इस्टर्स. हे सगळे फंक्शन ग्रुप आपण पाहिले. फॉर्मेशन ऑफ इस्टर टेक्स प्लेस इफ अल्काइल हॅलाइड मिथिल ब्रोमाइड इज ट्रीटेड विथ सिल्वर ऍसिटेट. या कंपाऊंडचं नेम काय, सिल्वर ऍसिटेट. अशा पद्धतीनं हे इथिल ऍसिटेट तयार झालं, इथिल इथॅनोएट असं त्याचा IUPAC नियम आहे. हे आपण इस्टरमध्ये सुद्धा IUPAC नियम पाहणार आहोत. तर या रिएक्शन मध्ये काय प्रोडक्ट आहे, जनरल रिएक्शन जर आपण लिहिली तर प्रोडक्ट आणि याचा साइड प्रोडक्ट काय आहे, प्लस AgBr. असे दोन प्रोडक्ट आपल्याला मिळतील. अशा पद्धतीने सिंपल रिएक्शन आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. काय तयार होणार आहे अंदाज घ्यायचा, फक्त अटॅक कुठं करायचा, न्यूक्लिओफाइल कोण यातला ते आयडेंटिफाय करा. यातला न्यूक्लिओफाइल OR आहे, यातला OH आहे, यातला सुद्धा OH आहे.
यातला आपण पाहिला हा न्यूक्लिओफाइल आहे आणि हा मेटल आहे. यातला सुद्धा आपल्याला न्यूक्लिओफाइल आयडेंटिफाय करायचा आहे. तर न्यूक्लिओफाइल, why it can act as a nucleophile? Ammonia act as a nucleophile due to presence of lone pair of electrons on nitrogen. आता हा अमोनिया बरोबरची रिएक्शन आहे ती सुद्धा आपल्याला इथं आपण लिहूया. विथ अमोनिया एक्झाम्पल घेऊया आपण. मिथिल ब्रोमाइड घेतलो. आता इथिल क्लोराइड घेऊया आपण. इथिल क्लोराइड CH3CH2Cl प्लस अमोनिया, अल्कोहोलिक अमोनिया बरोबर रिएक्शन केली. ऑन हीटिंग ट्रायंगल टाकला आपण हीटिंगसाठी. NH3 it is a nucleophile and it will attack delta पॉझिटिव्ह इथं आहे म्हणून हा अटॅक इथं करेल आणि हा बॉन्ड ब्रेक होईल आणि हा Cl आणि यातला एक HCl निघून जाईल. फॉर्मेशन ऑफ CH3 CH2 NH2 कारण हा नायट्रोजन याला अटॅच झाला, हा क्लोरीन आणि यातला एक हायड्रोजन HCl तयार झाला प्लस HCl. इथिलामाइन इज फॉर्मड. इथेनामाइन अल्काइल हॅलाइड पासून अमाइन्स. जनरल रिएक्शन RNH2 फॉर्मेशन ऑफ RNH2 प्लस HCl ऑन हीटिंग. अशा पद्धतीने सिंपल रिएक्शन आहे. तुम्ही एक्झाम्पल अल्किल ग्रुपचं कुठली घेऊ शकता आणि ही रिएक्शन कंप्लीट करू शकता. आता यातला RX प्लस KCN अल्कोहोलिक केसियन. RX म्हणजे हा आपण हाच घेऊया आणि KCN एक्झाम्पल फक्त बदलायचं काय KCN किंवा दुसरं एक्झाम्पल घेऊया CH3 CH2CH2Cl प्लस KCN. KCN मध्ये हा सायनाइड न्यूक्लिओफाइल आहे. पहिल्यांदा आयडेंटिफाय करता काय आलं पाहिजे आपल्याला न्यूक्लिओफाइल कोण आहे. हा मेटॅलिक प्लस चार्ज आणि हा सायनाइड कार्बनवरती मायनस चार्ज. म्हणून सायनाइड हा काय आहे न्यूक्लिओफाइल आहे आणि तो न्यूक्लिओफाइल कुठे अटॅक करणार आहे ज्या कार्बनवरती हॅलोजन प्रेझेंट आहे तिथे अटॅक करणार आहे आणि हा कार्बन क्लोरीन बॉन्ड हा ब्रेक होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला किरकोळ रिएक्शन अल्कोहोलिक KCN बरोबर रिएक्शन केली. ऑन हीटिंग द प्रोडक्ट्स फॉर्मड आर. कुठले प्रोडक्ट मिळणार आहेत तर आपल्याला हा जो बॉन्ड आहे KCN मधला एक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. द बॉन्ड बिटवीन KCN K प्लस and CN minus, that is ionic bond. Hence attack through carbon takes place. This cyanide ligand is ambidentate ligand. Sorry, ambidentate nucleophile ligand सुद्धा आपण म्हणून त्याला काम करू शकतो. कोऑर्डिनेट कंपाऊंड मध्ये बघणार आहे आपण. हा ambidentate nucleophile आहे. nucleophile that means it can donate pair of electrons. आता हा पेअर ऑफ इलेक्ट्रॉन कार्बन वरती मायनस चार्ज आहे, नायट्रोजन वरती इलेक्ट्रॉनचं पेअर आहे. तसंच मग हा दोन्ही कोण अटॅक करू शकतो. इट कॅन अटॅक थ्रू नायट्रोजन, इट कॅन अटॅक थ्रू कार्बन. कुठल्या बाजूने अटॅक करणार तर हा कार्बन थ्रू अटॅक करतो बिकॉज दिस बॉन्ड इज आयोनिक बॉन्ड अँड द बॉन्ड फॉर्मड बिटवीन कार्बन इज मोर स्टेबल ऍज कम्पेअर टू नायट्रोजन अँड कार्बन. म्हणून KCN मधला जो सायनाइड आहे तो कार्बन थ्रू अटॅक करतो म्हणून आपल्याला सायनाइड अल्काइल सायनाइड असं मिळेल. म्हणजे हे जे कंपाऊंड आहे त्याला फक्त बदल काय होईल CH3 CH2CH2CN प्लस KCl म्हणजे हा अटॅक कुठनं झाला थ्रू कार्बन. या कार्बनने अटॅक केला कोणावरती याच्यावरती. जर नायट्रोजनने केला असता तर NC आयसोसायनाइड तयार झालं होतं पण हे अल्काइल सायनाइड तयार होतात. अल्काइल सायनाइड्स त्याचे एक्झाम्पल आपण इम्पॉर्टंट जे आहेत एक्झरसाइज मधले ते सुद्धा नंतर बघणार आहोत. फक्त जनरल रिएक्शन आपल्याला अशी लिहिता येईल RCN फॉर्मेशन ऑफ RCN प्लस KX अशी जनरल रिएक्शन आहे. त्यानंतर 5 नंबरच्या रिएक्शन कडे जाऊया आपण. आता आणखी एक अतिशय इम्पॉर्टंट पॉइंट आपल्याला पाहायचा आहे की या रिएक्शन मध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूया. KCN आणि AgCN ची पर्टिक्युलर रिएक्शन अतिशय महत्वाची रिएक्शन. एक्झाम्पल मी तेच ठेवतो CH3 CH2CH2Cl प्लस AgCN AgC ट्रिपल बॉन्ड N अँड ऑन हीटिंग. आता जर पाहिलं आपण तर हा जो बॉन्ड आहे तो त्याला कसल्या प्रकारचा बॉन्ड म्हणलं होतं K प्लस अँड CN मायनस. तर आयोनिक बॉन्ड होता. कार्बन आणि पोटॅशियम आणि कार्बन मध्ये कुठल्या प्रकारचा बॉन्ड आहे तर आयोनिक बॉन्ड आहे. आणि हा Ag आणि C मध्ये जो बॉन्ड आहे तो कोव्हॅलंट बॉन्ड आहे म्हणून हा बॉन्ड ब्रेक होऊ शकत नाही. हा कार्बन याच्यावरती अटॅक न करता हा नायट्रोजन अटॅक करतो. हेन्स वी गेट डिफरंट कंपाऊंड दॅन दिस. याच्यापेक्षा वेगळे मिळणार आहे. हा नायट्रोजन इथं अटॅक करेल
हा निघून जाईल. मग आता फॉर्मेशन बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन कार्बन अँड नायट्रोजन टेक्स प्लेस. अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि AgCl म्हणून आपण कंपाऊंड जे तयार होणार आहे ते CH3 CH2 NC N ट्रिपल बॉन्ड C प्लस AgCl. हे जे कंपाऊंड्स आहेत आणि हे कंपाऊंड वेगळे आहेत. these are alkyl isocyanides and these are alkyl cyanides. It is a N-propyl isocyanide and it is N-propyl cyanide किंवा propyl cyanide propyl isocyanide असे त्यांचे नियम आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या दोन रिएक्शन आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत. why attack of this cyanide takes place through nitrogen? Because Ag-C bond is a covalent bond and in case of KCN, K-C bond is a ionic bond. As a result of this, cyanide in case of KCN attack through carbon takes place due to the formation of carbon-carbon bond which is stronger as compared to the carbon-nitrogen bond. If nitrogen attacks carbon-nitrogen bond is formed and it is less stable as compared to this carbon-carbon bond. कार्बन बॉन्ड तयार झाला तर तो मोर स्टेबल आहे. पण याच्यामध्ये अशी पॉसिबिलिटी नाही. का असे नाही तर AgC बॉन्ड जो आहे बॉन्ड बिटवीन सिल्वर अँड कार्बन इट इज अ नॉट आयनिक, इट इज अ कोव्हॅलंट बॉन्ड अँड हेन्स नायट्रोजन अटॅक ऑफ द सायनाइड लिगॅंड टेक्स प्लेस थ्रू नायट्रोजन. आपण पाहिले की कार्बन थ्रू अटॅक होऊ शकतो आणि नायट्रोजन थ्रू अटॅक होऊ शकतो. म्हणून सायनाइडचे हे जे वैशिष्ट्य आहे त्याला ambident nucleophile. It is known as ambident nucleophile and which have ability to attack through two atoms, but at one time it attacks through either carbon or nitrogen. KCN असेल तर अटॅक कुठून होणार? कार्बन थ्रू. आणि जर AgCN असेल तर अटॅक नायट्रोजन थ्रू. असं का? तर KCN मधला बॉन्ड हा आयनिक बॉन्ड आहे. AgCN मधला AgC बॉन्ड हा कोव्हॅलंट बॉन्ड आहे आणि म्हणून नायट्रोजन थ्रू अटॅक होतो. अशा पद्धतीने ह्या अतिशय महत्वाच्या रिएक्शन इथं तयार होणार आहे. RNC बघा RCN RNC प्लस AgX. त्यानंतर आपण अतिशय महत्वाच्या दोन आणखी रिएक्शन बघणार आहे. इथं सुद्धा तशीच परिस्थिती आहे. RX प्लस KNO2 पोटॅशियम नायट्राइट बरोबरची रिएक्शन आहे. त्याच्यामध्ये मी दाखवताना हा K प्लस आणि ऑक्सिजन मधला जो बॉन्ड आहे तो आयनिक बॉन्ड आहे. म्हणून K प्लस आणि ONO म्हणून अटॅक कुठून होईल? अटॅक टेक्स प्लेस थ्रू दिस ऑक्सिजन. हा अटॅक असा करणार आहे आणि हा हॅलोजन निघून जाईल. म्हणजे बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन अल्किल ग्रुप अँड ऑक्सिजन टेक्स प्लेस. म्हणून आपल्याला कंपाऊंड जे मिळणार आहे RONO असे कंपाऊंड मिळेल. प्लस KX ऑन हिटिंग सगळीकडे आहेच. आणि खालचं तुम्ही आता विचार करा. मी जनरल रिएक्शन घेतले, आता तुम्हाला एक्झाम्पल तुम्ही स्वतः घ्यायचे. आपण एक्झरसाइज मधले एक्झाम्पल काही घेऊ नंतर, परंतु आता तुम्ही स्वतः अल्काइल हॅलाइडचे एक्झाम्पल घ्यायचे आहेत. काही रिएक्शन ज्या बोर्ड एक्झाम मध्ये विचारलेल्या आहेत त्या सुद्धा आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघणार आहोत. ही शेवटची रिएक्शन आपण इथं पाहूया की ज्याच्यामध्ये RX प्लस AgONO ही जी रिएक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसते जसा हा कोव्हॅलंट बॉन्ड होता तसाच हा सुद्धा काय आहे? कोव्हॅलंट बॉन्ड आहे. म्हणजे हा ब्रेक होईल का? नाही. अटॅक थ्रू धिस ऑक्सिजन नॉट टेक्स प्लेस. अटॅक थ्रू नायट्रोजन टेक्स प्लेस. नाउ अटॅक थ्रू नायट्रोजन टेक्स प्लेस and hence we get RNO2 म्हणून आपल्या कंपाऊंड काय मिळेल? RNO2 किंवा RNOO असं. म्हणजे ह्या नायट्रोजनला दोन ऑक्सिजन आहे. इथं कसं आहे? RONO दोघांच्या मध्ये आहे. आता इथं RNO2 दोन ऑक्सिजन नायट्रोजन वरती आहेत. अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे जर पोटॅशियम नायट्राइट असेल तर अल्काइल नायट्राइट तयार होईल आणि जर सिल्वर नायट्राइट असेल तर नायट्रो अल्केन्स तयार होतात. नायट्रो अल्केन्स हे आणि हे वेगळे आहेत. बॉन्डिंग त्यांचे वेगळं आहे.
अटॅचमेंट वेगळ्या प्रकारच्या आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या आहेत त्या सगळ्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. आपण अल्काइल हॅलाइड्स का न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन ते पाहिलं आणि त्याची डिफरंट एक्झाम्पल्स पाहिली. याच्यामध्ये ही जी रिॲक्शन आहे ती इथर फॉर्मेशन होतं. याच्यामध्ये अल्कोहोल फॉर्मेशन. अल्काइल हॅलाइड्स आर युजफुल फॉर द फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल्स, फॉर द फॉर्मेशन ऑफ इथर्स, फॉर द फॉर्मेशन ऑफ इस्टर्स. इथे काय करणार होतं आर सी डबल बॉन्ड ओ ओ आर आर डॅश म्हणून आपण याला, हा जर आर डॅश असेल तर इस्टर तयार झालं. अल्कोहोल, इथर, इस्टर, अमाइन्स, अल्काइल सायनाइड, आयसोसायनाइड, नायट्राइट आणि नायट्रोअल्केन्स असे डिफरंट प्रोडक्ट तयार होतात. ही सगळ्या रिॲक्शन पुन्हा एकदा आपल्याला वेगवेगळ्या चॅप्टरमध्ये बघायचे. ही इथरच्या प्रिपरेशनमध्ये, अल्कोहोलच्या प्रिपरेशनमध्ये पुन्हा बघायची. तर ही इथरच्या प्रिपरेशनमध्ये अतिशय महत्वाची अशी रिॲक्शन आहे. इट इज नोन ॲज विलियमसन सिंथेसिस. वी विल सी द विलियमसन सिंथेसिस इन डिटेल इन केस ऑफ इथर्स. इथर्समध्ये आपण याची कम्प्लीट रिॲक्शन पुन्हा एकदा बघणार आहोत. अशा पद्धतीने ह्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहेत. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल सी the type of the nucleophilic substitution reactions, SN reactions, and factors affecting the SN2 and SN1 reaction. SN2 आणि SN1 reaction simultaneously आपण दोन्ही त्या स्टडी करणार आहोत. आता या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनची जी वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत तुम्ही कशी सोडवायची, तर तुम्ही काय करायचं अल्काइल हॅलाइड्स वेगवेगळे घ्यायचे आणि त्याच्याबरोबर हे रिएजंट हे पाठच करायचे. कुठले कुठले रिएजंट आहेत की जे न्यूक्लिओफाइल म्हणून काम करतात. डिफरन्स बिटवीन इलेक्ट्रोफाइल्स अँड न्यूक्लिओफाइल्स जो 11वी मध्ये झालेला आहे तो बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री हा जो चॅप्टर आहे त्याच्यामधून आपण तो इलेक्ट्रोफाइल्स अँड न्यूक्लिओफाइल्सचा डिफरन्स पाठ करा. आणि तुम्हाला हे फक्त बेस लक्षात ठेवा की हा जो बॉन्ड आहे तो पोलार कोव्हॅलंट बॉन्ड आहे आणि हा जो कार्बन आहे तो इलेक्ट्रोफिलिक आहे. पण येणारा न्यूक्लिओफाइल कुठे येणार आहे तर या कार्बनवरती आहे. आणि ह्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्या कसल्या आहेत न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. सबस्टिट्यूशन ऑफ वन न्यूक्लिओफाइल बाय अदर. पहिला हा न्यूक्लिओफाइलच होता, एक्स हा न्यूक्लिओफाइलच आहे पण त्याला सबस्टिट्यूट करून दुसरा न्यूक्लिओफाइल येणार आहे. तो न्यूक्लिओफाइल आपल्याला आयडेंटिफाय करता आला पाहिजे. आणि ह्या ज्या सगळ्या रिॲक्शन्स आहेत त्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन इन विच स्ट्रॉंगर bases are used. Aqueous KOH, aqueous NaOH, alcoholic NaOR. These are the bases and nucleophiles. Instead of bases, we will see Lewis bases or some are Lewis bases. हा Lewis base आहे आणि हे सगळे nucleophiles आहेत. अशा पद्धतीने these are the reactions of alkyl halides. We will see SN1 and SN2 in the next lecture. Thank you.